हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू माय क्लास. तर चला आता आपण मराठी शिकणार आहोत. आज नववा धडा आहे झोपाळा गेला उडून. झोपाळा म्हणजे काय आहे? ज्याच्यावरती बसून आपण झुला झुलतो त्याला म्हणतात झोपाळा. चला आता इथे काय दिलेलं आहे, चित्रे पहा. चित्रांत काय काय दिसते ते सांगा. पहा, ऐका, म्हणा. आता हे चित्र पहा, आधी बघा. याच्यामध्ये दोन असे उभे उभे खांब दाखवलेले आहेत आणि इथे एक असा ना पानांचा वेर आणून काय बनवलेला आहे, झोपाळा बनवलेला आहे. त्याच्यावर बेडूक बसलेला आहे. नंतर इथे सुद्धा हा बघतोय बेडूक कसं त्याला, आणि नंतर इथे पहा हलतोय तो झोपाळा, हा असा वर वर जातोय. आणि इथे काय पाय दिसत आहेत, बापरे. आणि हे पहा इथे आता हा पक्षी जो आहे त्याचं नाव काय आहे, बगळा. आणि हा पक्षी आता उडतोय. म्हणजे ते काय होते, ते खांब होते का? नाही, तर ते बगळ्याचे पाय होते. अरे बापरे. चला मग आपण पाहूया धड्यामध्ये काय दिलेलं आहे. तर एका तळ्यात दोन बेडूक होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. त्यांनी एक वेल बांधून खांबांना बांधला. हा त्या सॉरी त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधला. म्हणजे त्यांनी एक वेल आणली आणि खांबांना बांधली. वेलाचा छानदार झोपाळा तयार झाला. आणि आता वेलाचा काय झालेला आहे, झोपाळा झालेला आहे. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. अरे वा, झोके घेताना किती मजा येते. तोच काय गंमत झाली, अचानक तो झोपाळा उडू लागला. अरे बापरे, गंमत कुठे, अचानक झोपाळा उडणार तर घाबरणार नाही का आपण. मग ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत हे लक्षात आल्यावर बेडकांनी पटकन पाण्यात उड्या मारल्या. ठीक आहे, बरं झालं खाली पाणी होतं म्हणून, नाहीतर मग काय झालं असतं, बिचारे पडले असते ना, लागलं असतं. तर अशा प्रकारे त्यांची गंमत झालेली आहे. तर खूप सुंदर मस्त असा हा छोटासा आपल्याला स्टोरी दिलेली आहे, कथा दिलेली आहे. तर आवडली तुला, हां मस्त आहे ना. ओके, चला मग मला वाटतं तुम्हाला सुद्धा आवडलेलं असेल. तर असेच नवीन नवीन लेसन्स पाहण्यासाठी, धडे पाहण्यासाठी, एक्सप्लेनेशनसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि दुसऱ्या सब्जेक्टचे व्हिडिओज पाहण्यासाठी सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे कसं तुम्ही पाहू शकता. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटेन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, हॅव अ गुड डे.